नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक बालुशा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि इन्साफ नहीं मिल रहा है, तारीख पे तारीख मिल रही है, क्योंकि हम ऐसा सोचते हैं कि कोर्ट तो हमें इंसाफ देगा, बट आज तक नहीं मिल रहा है. और इसी के बारे मित्रांनो हा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की कोर्ट केस आणि शिक्षक भरती याचा काय संबंध आहे. 2017 ची भरती असेल, 2022 ची भरती असेल, त्याच्यामधले प्रॉमिनंट ज्या कोर्ट केसेस आहेत त्याच्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. 2017 ची 50% मागासवर्गीय जागा कपात आहे. त्याचबरोबर 2017 च्या भरती संदर्भातील जी रिक्तापाचा 1500 राऊंड आहे त्या संदर्भातील जी कोर्ट केस आहे त्याचा अपडेट काय. त्याच्यानंतर आताची सध्याची जी भरती चालू आहे 2022-23 शिक्षक भरती, त्याच्या संदर्भातील जो 55-60 मुद्दा आहे त्या कोर्ट केस बद्दलच काय. आणि जे रयतचे आपले शिक्षक लागलेले आहेत जवळपास 700+, त्या लोकांचं कोर्ट केसचं अपडेट काय आणि बाकीच्या ज्या कोर्ट केस आहेत ओव्हरऑल आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जनरली हे लक्षात घ्या, आपण जेव्हा कोर्टात जातो प्रथमतः 1 ते 2 हिअरिंग मध्ये ती तुमची केस लागली पाहिजे. अदरवाईज त्या हिअरिंगसाठी तुम्हाला मिनिमम 6 महिने, मॅक्सिमम 6 वर्ष किंवा प्लसच वेळ लागू शकतो. त्याच्या अगोदर ही कोर्ट केस लागत नाहीये, त्यामुळे न्यायदेवता आपल्याला न्याय देतेच, नक्कीच आपण त्याच्याकडे जातो. परंतु त्या अगोदर चर्चेने जर प्रश्न सुटत असतील तर नक्कीच आपण सोडवावेत, कारण कोर्टाची पायरी कधी चढू नये हे आपल्याला परंपरागत आपण म्हणत आलेलो आहोत. तर मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूयात की 2017 च्या भरतीमधील कोर्ट केस, त्याच्यामध्ये प्रॉमिनंट केस आहे की मागासवर्गीय 50% जागा कपात आहे. त्याच्या संदर्भात मित्रांनो ही केस आहे बोर्डवरती कमीत कमी जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालं आलेलीच नाहीये. आणि कदाचित आता हे अभियोग्यता धारक आहेत ते वाट पाहत होते, त्यांनी फॉलोअप सुद्धा बंद केलेला असावा, कारण ही केस अजून बोर्डवरतीच आलेली नाहीये. आणि मग 2017 च्या रिक्तापात्र गैरहजर राऊंड किंवा माजी सैनिक राऊंड आहे कन्वर्जन राऊंड, त्या संदर्भात सुद्धा स्टे आला होता. त्याचं काय मित्रांनो, आता ही केस आहे ती बोर्डवरती येते परंतु त्याच्या संदर्भातील सुनावणी होत नाही. 2 दिवसापूर्वी सुद्धा याची सुनावणी होती परंतु आजही त्याच्यावरती काही अपडेट आलेला नाहीये. त्यामुळेच जवळपास 4-5 वर्ष झालं 2017 ची भरती अजूनही चालू आहे. आता जसं की कदाचित आता 50% मागास कपात त्याची कधी लागेल माहित नाही, परंतु ही जी केस आहे रिक्तापात 1500 राऊंड, त्याच्यामध्ये जवळपास 300+ जे कॅन्डिडेट आहे वाट बघत आहेत, त्यांना ह्याच्यातून नक्कीच न्याय मिळू शकतो. आणि त्यांना न्याय मिळाला की ते ह्या भरतीत सुद्धा आहेत आपल्या 2022-23 च्या, त्यामुळे ते तिकडे गेल्यावरती इथं सुद्धा रिक्तापात्र राऊंडला जास्त जागा येऊ शकतात. सो ती कोर्ट जी केस आहे ती लवकरात लवकर बोर्डवरती यावी अशी आपण प्रेयर करूया. बघूया आता नेक्स्ट ऑगस्ट मध्ये त्यांना तारीख मिळेल. चॅनलवर अपडेट राहा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहतील. दुसरी गोष्ट आहे 2022 किंवा 2023 जी शिक्षक भरती आहे त्या संदर्भात अगदी मिशन टेट सुरू व्हावं यासाठी सुद्धा कोर्टात केस चालू होती आणि SMPIL थ्रू ही भरती सध्या चालू आहे. हेही आपण पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच भावी अभियोग्यता धारकांचं योगदान आहे. त्यांचे मनापासून धन्यवाद की पवित्र पोर्टल आता सुरू झालेलं आहे. परंतु सुरू झालेलं असलं तरी कोर्ट केसेसचं ग्रहण मात्र सुटलेलं नाहीये. त्याच्यामध्ये प्रॉमिनंट आपण पाहतोय की CTET अपियर, इंग्रजी माध्यम, मराठी माध्यमांना प्राधान्य. आणि त्याच्यामध्ये आता जे सध्याचं सुरू आहे 55-60 चा जो मुद्दा असेल आणि त्याच्यामध्ये आता रयतची कोर्ट केस, त्याच्यामध्ये ज्या पहिल्या 2-3 केसेस मी सांगितल्या त्याच्यावरती अजून काही अपडेट नाहीये. नेक्स्ट तारखा येतात की जातात कोणाला काही माहित नाहीये. दुसऱ्या गोष्टी आहेत किंवा सायन्स मॅथ्स ही सुद्धा कोर्ट केस आहे, ती सुद्धा चालू आहे. जवळपास भरपूर कोर्ट केस आहेत पण प्रॉमिनंट ज्या इफेक्टिव्ह होऊ शकतात ह्या सध्याच्या भरतीवरती त्याच बाबतीमध्ये तुम्हाला सांगेन. दुसरी गोष्ट आता आहे की जी 55-60 आहे त्याची सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणी आहे आणि ती कदाचित ती फायनल स्टेज असेल. मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की पहिल्यांदा जर लागली तरच ही कोर्ट केस लागू शकते, मिनिमम 6 महिने, मॅक्सिमम 6 वर्ष पेशन्स आपण ठेवायला हवे. त्यामुळे तो एक मुद्दा लागून जाईल. याद्या रिवाईज होतील न होतील देव जाणे, होणार नाहीये असं वाटतं. परंतु जर या विद्यार्थ्यांना खरंच जर 55-60 चा जर न्याय मिळाला तर त्यांना मात्र समायोजन नक्की करून घेण्यात येईल, कारण कोर्टाचा निर्णय हा सर्व शालेय विभागाला मानावाच लागतो. आणि जी दुसरी महत्वाची जी कोर्ट केस सध्याची चालू आहे, जी आपले रयतचे बांधव आहे ते लागलेले आहे, त्या संदर्भात अजून ऑगस्टची तारीख मिळालेली आहे. बोर्डावरती केस पोहोचूच शकली नाही असं सध्याचं अपडेट आहे. सो रयतचे बांधव आहे ते वाट पाहत आहेत. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगेन की कदाचित तुमची जी हे केस आहेत फायनलाइज व्हायला आतापर्यंत तुमचे 2 महिने झालेले आहेत आणि अजून 2-3 महिन्यामध्ये हे होईल, कारण सध्या याच्यामध्ये संस्था सुद्धा पॉझिटिव्ह आहे.
शासन सुद्धा याच्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यामुळे लवकरात लवकर याचा निकाल लागेल. आणि तर मित्रांनो असं काय शेवटी थोडक्यात काय की कोर्ट केसमुळे भरती लांबली जाते, नक्कीच लांबली जाते हे लक्षात ठेवा. मी आता स्वतः ऍडव्होकेट आहे त्यामुळे माहिती आहे, कारण जेव्हा आपण शाळे विभाग कोर्ट केस टाकतो त्यामुळे नवीन कंपायलेशन करणं, कोर्टामध्ये ते दाखल करणं याच्यामध्ये शाळे विभागाचा वेळ जातो. परंतु ह्या कोर्ट केस कराव्याच का लागतात, जर नियमानं जर भरती केली तर कोर्ट केस करणारच नाहीत आपले अभियोगता धारक. त्यामुळे अन्याय झाला तर मग न्याय देवता आहे, त्याच्याकडे न्याय मानण्याचा सर्वांना संविधानिक अधिकार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ह्या कोर्ट केसेस संपाव्यात आणि कमीत कमी जो सेकंड फेज आहे ती लवकरात लवकर लागावी अशी आपण प्रार्थना करूयात. एकच सांगेन की कोर्टात जायच्या अगोदर तुम्ही चर्चेने हे प्रश्न सोडवू शकता आणि चर्चेने जर सुटले नाही तर कोर्ट हा पर्याय आहे. परंतु कोर्टातून जो निकाल येतो ना त्याचा फायदा होतो तो भावी जनरेशनला किंवा टेट थ्री त्याला होतो, हेही कुठंतरी आपण लक्षात ठेवायला हवं. आणि कोर्ट केस आहेत, कोर्टात जाऊन न्याय मिळतो नक्कीच, पण त्याला वेळ लागतो आणि तेवढे जर पेशन्स असतील तरच कोर्टाची पायरी आपण चढूयात किंवा तुम्ही चढू शकता रादर. अदरवाईज म्हणजे तुम्ही पाहू शकता की दुसरे अजून कुठले कुठले मार्ग आहेत आणि सगळीकडचेच मार्ग बंद झाले तरच मात्र कोर्टात जा, हे मात्र तुम्हाला पर्सनल सजेशन राहील. मित्रांनो शिक्षक भरतीचा जो दुसरा राऊंड आहे त्याची आपण आतुरतेने वाट पाहतोय. मुलाखत राऊंड आता पुढच्या आठवड्यामध्ये लागणारच आहे जवळपास, त्यामुळे आता आपल्याला जो वेध लागलेला आहे ते म्हणजे दुसऱ्या फेजची. आणि दुसरा फेज जो होणार आहे त्याच्या अगोदरच आता आपल्याला असं लक्षात येतंय की त्याच्या अगोदर हा मुलाखत राऊंड सुरू झाल्या लवकरात लवकर लागायला हवा, अन्यथा आचारसंहिता डोक्यावर येऊन बसलेली आहे. आणि मग अजून निवडणूक आयोगाची परमिशन आणि मग अजून हे ग्रहण आहे, तुमच्या लक्षात येते का, ते सुटणारच नाहीये. आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करा, जास्तीत जास्त आपली अभियोगता धारक आहेत, भावी शिक्षक आहेत, कसे लागतील याच्यासाठी प्रयत्न करूयात. आणि स्टे कनेक्टेड, चॅनलशी कनेक्ट राहा, सो तुम्हाला इथून पुढचे अपडेट्स नक्की मिळत राहतील. थँक्स फॉर वॉचिंग.